नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनबद्दल माहिती घेत होतो. बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन हे कोणत्या रँडम व्हेरिएबलसाठी अराईज होतं, म्हणजे कोणत्या सिच्युएशन आहेत की ज्यामध्ये बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन येतं आपण ते म्हणू शकतो, ही गोष्ट या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. त्यानंतर बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनची डेफिनेशन काय आहे, त्याचं PMF, ते PMF कसं जनरेट होतं, डिराईव्ह होतं, हे ह्याबद्दल मी ही मागच्या लेक्चरमध्ये थोडं तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनचं आपण रिकरन्स रिलेशन मागच्या लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनबद्दल माहिती घेत असताना आपण बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनचा मीन कसा काढतात किंवा थेरॉटिकल मीन काय असतो, तो कसा डिराईव्ह केला जातो, हे आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. त्यानंतर व्हेरियन्स कसा डिराईव्ह करतात हे आपण बघणार आहोत. त्यानंतर त्याचं PGF, त्यानंतर ॲडिटिव्ह प्रॉपर्टी, ह्या सगळ्या गोष्टी आजच्या लेक्चरमध्ये बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनबद्दल आपण बघणार आहोत. तर बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनचा मीन काढत असताना आपल्याला एक गोष्ट माहिती आहे, जी आपण मागच्या टॉपिकमध्ये शिकलो आहे, एक्सपेक्टेशन ऑफ रँडम व्हेरिएबलच्या टॉपिकमध्ये. तर कोणत्याही रँडम व्हेरिएबलचं एक्सपेक्टेशन इज नथिंग बट द मीन. त्यामुळं एक्स हे रँडम व्हेरिएबल आपलं डिस्क्रीट बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन फॉलो करत असेल तर त्या एक्सचा मीन जो आहे तो एक्सचा मीन इज नथिंग बट द एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स अशी असते. आणि फ्रॉम द डेफिनेशन ऑफ एक्सपेक्टेशन ऑर एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स, व्हॉट इज द डेफिनेशन ऑर फॉर्म्युला ऑफ एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स? द फॉर्म्युला इज समेशन एक्स इंटू प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स टेक्स व्हॅल्यू स्मॉल एक्स, वेअर स्मॉल एक्स ऑर समेशन ओवर एक्स रनिंग फ्रॉम 0 to n. म्हणजे एक्सनं 0 to n व्हॅल्यू जो तुमचा एक्स घेतो आहे त्याच्या ओव्हर तुम्ही समेशन घ्या, कुणाची? एक्स इंटू प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इज इक्वल टू स्मॉल एक्स, या प्रॉडक्टची सम घ्या. एक्सच्या व्हॅल्यू 0 to n टाकून त्या सगळ्या व्हॅल्यूसाठी ह्या प्रॉडक्टची सम घ्या. दॅट इज अ मीन ऑर एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स, वेअर एक्स फॉलोज अ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन. आता इथं आपण ही एक्सपेक्टेड व्हॅल्यू काढत असताना किंवा मीन काढत असताना प्रोबॅबिलिटी दॅट एक्स टेक्स व्हॅल्यू स्मॉल एक्स जो आहे, म्हणजेच प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स आहे, म्हणजेच PMF ऑफ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन आपल्याला तिथं पुट करायचं आहे. सो समेशन ओवर एक्स, एक्स रनिंग फ्रॉम 0 to n, एक्स इंटू NCX P^(x) Q^(n-x), दिस इज द PMF ऑफ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन. म्हणजे PMF आपण तिथं पुट केलेलं आहे, प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू स्मॉल एक्सची व्हॅल्यू, म्हणजे PMFची व्हॅल्यू आपण तिथं फक्त पुट केलेली आहे. आता नेक्स्ट स्टेपला आपण काय करणार आहोत, आपला जो NCX आहे तो स्प्लिट करणार आहोत किंवा त्याचा फॉर्म्युला आपण लिहिणार आहोत. सो समेशन ओवर एक्स रनिंग फ्रॉम 0 to n, एक्स इंटू N^(x) इंटू N-x^ इंटू P^(x) Q^(n-x) अशा पद्धतीनं ते येणार आहे. तर आता बघा, इथं एक्स मल्टिप्लाइड विथ सम प्रोबॅबिलिटी अँड प्रोबॅबिलिटी इज ऑलवेज नॉन निगेटिव्ह, बट व्हॅल्यू ऑफ एक्स इज अ 0. त्यामुळे समेशन घेत असताना पहिली टर्म जी येणार आहे त्या समेशनमधली, ती पहिली टर्म म्हणजे एक्सची व्हॅल्यू 0 पुट करून ती येणार आहे. मग एक्सची व्हॅल्यू 0 पुट केली पहिल्या टर्ममध्ये तर आपल्याला ती पहिली टर्म 0 मिळणार आहे. त्यामुळे 0 टर्म तुमच्या समेशनमध्ये गृहीत धरली काय किंवा नाही धरली काय, म्हणजे समेशन विल स्टार्ट फ्रॉम 0 to n, तुम्ही जे करताय ते डायरेक्ट समेशन विल स्टार्ट फ्रॉम एक्स इज इक्वल टू 1 to n होणार आहे. कारण एक्स इज इक्वल टू 0 जी व्हॅल्यू आहे ती 0 राहणार आहे, कारण तुमच्या त्या फंक्शनमध्ये एक्स हा मल्टिप्लायर आहे. त्यामुळं एक्सची व्हॅल्यू तुमचं काय होणार आहे, 0 होत असल्याकारणानं पहिली टर्म जी आहे त्या समेशनमधली ती 0 होणार आहे. त्यामुळे एक्सचं समेशन जे आहे ते एक्स रनिंग फ्रॉम 1 to n असं आपण लिहितो डायरेक्ट. आणि पुढं आपला एक्स जो आहे तो एक्स काय होणार आहे, तर एक्स हा एक्स डिनॉमिनेटरला जो एक्स फॅक्टोरियल आहे त्याला स्प्लिट केल्यानंतर आपल्याला जो एक्स मिळणार आहे त्याच्याशी कॅन्सल होणार आहे. म्हणजे एक्स फॅक्टोरियल इज नथिंग बट
एक्स इंटू एक्स मैनस वन फैक्टोरियल त्यामुळे डिनॉमिनेटरला एक्स इंटू एक्स फैक्टोरियल मिळालं तर डिनॉमिनेटरचा एक्स आणि न्यूमिनेटरचा जो एक्स आहे तो कॅन्सल होईल आणि फक्त डिनॉमिनेटरला एक्स फैक्टोरियल राहील. एक्स फैक्टोरियलच्या बदली फक्त एक्स मायनस वन फैक्टोरियल राहील. एक्स एक्स कॅन्सल होतील. तसंच तुमचा न्यूमरेटरला जो एन फॅक्टोरियल आहे तो कसा स्प्लिट होईल तर एन इंटू एन मायनस वन फॅक्टोरियल असा स्प्लिट होईल. ओके, आणि तो जो एन आहे तो एन काय होईल समेशनच्या बाहेर येईल. डायरेक्ट तिथं समेशनच्या बाहेर घेतला आहे. एन इंटू पी आहे पण एन कसा बाहेर आला ते तुम्हाला लक्षात आलं. त्यानंतर एन मायनस एक्स फॅक्टोरियल जो आहे त्यामध्ये फक्त मी ॲडजस्टमेंट काय केली, एनमधून वन मायनस केला आणि एक्समध्ये तो ॲड केला. एन मायनस वन मायनस इन ब्रॅकेट एक्स मायनस वन ब्रॅकेट कम्प्लीट होल फॅक्टोरियल. त्यामुळं तो एक्स प्लस मायनस कॅन्सल होऊन एन मायनस एक्स अशीच टर्म तिथं तुम्हाला मिळेल. फक्त तिथं ॲडजस्टमेंट फक्त मी केली, एन मायनस वन मायनस इन ब्रॅकेट एक्स मायनस वन ब्रॅकेट कम्प्लीट अनादर ब्रॅकेट कम्प्लीट फॅक्टोरियल. आणि पीमध्ये काय ॲडजस्टमेंट केली बघा, मी पी रेस टू एक्स मायनस वन केला. आता एक्स मायनस वन केलेला जो पी आहे तो एक पी रेस टू वन प्लस वन दिला पाहिजे, त्यामुळं पी रेस टू प्लस वन जो दिला आहे तो समेशनच्या बाहेर घेतला आहे. सो पी रेस टू प्लस वन केल्यानंतर काय होईल, मग तो मायनस वन प्लस वन कॅन्सल होईल, नुसतं पी रेस टू एक्स ओरिजिनल आपलं राहील. त्यामुळे ती ॲडजस्टमेंट तिथं केलेली आहे. सो तो पी आपला समेशनच्या बाहेर येईल बिकॉज इट इज अ कॉन्स्टंट ऑर पॅरामीटर ऑफ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन. आणि क्यू रेस टू एन मायनस एक्स जो आहे तिथं फक्त ॲडजस्टमेंट केली काय, मायनस वन एक केला आणि प्लस वन एक केला. सो क्यू रेस टू ब्रॅकेटमध्ये एन मायनस वन मायनस इन अनादर ब्रॅकेट एक्स मायनस वन ब्रॅकेट कम्प्लीट अनादर ब्रॅकेट कम्प्लीट अशा पद्धतीने ते ॲडजस्टमेंट केली. आता तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला तो जो दिसतो आहे काय दिसतं आहे तुम्हाला तिथं, तर तुमचं ते जे फॅक्टोरियलचं फंक्शन आहे थोडक्यात, आणि पी रेस टू एक्स मायनस वन क्यू रेस टू एन मायनस वन मायनस एक्स मायनस वन जे आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, आणि तुमचे समेशन जो आहे तो समेशनचा समजा एक्स इज इक्वल टू वन कॉमा टू अप टू एन असा आहे. त्यामुळं काय केलं, एक्स इज इक्वल टू वन कॉमा टू कॉमा अप टू एन जे आहे त्याच्या दोन्ही साईडमधून वन वन मायनस केलं, वन मायनस केलं. सो एल एच एसला तुमचा एक्स मायनस वन येईल आणि आर एच एसला काय होईल, प्रत्येक व्हॅल्यूतून वन वन मायनस होईल. त्यामुळे जिथं वन आहे तिथं झिरो होणार, जिथं टू आहे तिथं वन होणार. त्यामुळे एक्स मायनस वन इज इक्वल टू झिरो वन टू अप टू एन मायनस वन असं होईल, बरोबर. त्यामुळे समेशन विल स्टार्ट फ्रॉम एक्स मायनस वन इज इक्वल टू झिरो टू एन मायनस वन असं ती समेशन होईल. आणि मग जर एक्स मायनस वनला आपण जर वाय म्हटलं समजा, तर आपल्याला काय मिळेल बघा, y रनिंग फ्रॉम समेशन y रनिंग फ्रॉम झिरो टू एन असं मिळेल. आता इथं लिहिलं नाही पण कन्सिडर करा मी जे सांगतो आहे त्या पद्धतीनं, तर x मायनस वन विल बी कन्सिडर्ड ॲज y. सो y समेशन विल बी y स्टार्टिंग फ्रॉम झिरो टू एन मायनस वन अँड दिस फॅक्टोरियल फंक्शन विल बी जिथं जिथं एक्स मायनस वन आहे तिथं तिथं आपण y कन्सिडर करणार आहोत. त्यामुळे एन मायनस वन फॅक्टोरियल अपॉन y फॅक्टोरियल इंटू एन मायनस वन मायनस वाय फॅक्टोरियल पी रेस टू वाय क्यू रेस टू एन मायनस वाय मायनस वाय एन मायनस वन मायनस वाय. त्यामुळं तुम्हाला जी समेशन मिळेल ती समेशन वाय इज इक्वल टू झिरो टू एन मायनस वन एन मायनस वन सी वाय पी रेस टू वाय क्यू रेस टू एन मायनस वन मायनस वाय अशी मिळेल. त्यामुळं ती जी समेशन आहे दॅट इज समेशन नथिंग बट दी बायनॉमियल एक्सपान्शन ऑफ पी प्लस क्यू रेस टू एन मायनस वन असं ते आहे समेशन. समेशनबद्दल व्हॅल्यू म्हणजे आपलं बायनॉमियलचं जे पी एम एफ असतं त्याची सम ओवर होल ऑल द व्हॅल्यूज ऑफ एक्स जर आपण घेतली तर दॅट सम ऑफ द पी एम एफ ओवर ऑल व्हॅल्यूज ऑफ एक्स इज नथिंग बट पी प्लस क्यू रेस टू एन. म्हणजे पी प्लस क्यू रेस टू एन ह्याचं जे उत्तर असतं ते म्हणजे तुमचं ते समेशन ऑफ द पी एम एफ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन. त्यामुळं इथं तुमचं जे वाय व्हेरिएबल आहे थोडक्यात मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एक्स मायनस वनला वाय म्हणा, ते वाय व्हेरिएबल बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन फॉलो करतं आहे विथ पॅरामीटर एन मायनस वन कॉमा पी. त्यामुळं हे समेशन म्हणजे पी प्लस क्यू रेस टू एन मायनस वन आहे, कारण एनची व्हॅल्यू जी आहे
ती एक्स मायनस वाय वन म्हणजे वाय रनिंग फ्रॉम झिरो टू एन मायनस वन आहे, त्यामुळे एन मायनस वनपर्यंतच ती सम घ्या, म्हणून पी प्लस क्यू रेस टू एन मायनस वन अशी ती टर्म आपल्याला त्या समेशनबद्दल मिळते. आणि पी प्लस क्यू म्हणजे किती आहे, तर पी प्लस क्यू इज इक्वल टू वन, हे आपल्याला माहिती आहे, आपण वरती डेफिनेशनमध्ये सुद्धा ते बघितलं होतं. क्यू इज इक्वल टू वन मायनस पी, आता क्यू इज इक्वल टू वन मायनस पी असेल तर तो मायनस पी जो आहे तो क्यूच्या बाजूला आणला तर क्यू प्लस पी इज इक्वल टू वन होईल. सो क्यू प्लस पी नथिंग बट पी प्लस क्यू अँड दॅट इज इक्वल टू वन. सो पी प्लस क्यू इज इक्वल टू वन. सो वन रेस टू एन मायनस वन, वनचा किती पण पॉवर घ्या वनची, दॅट विल बी अ वन. सो ते वन झाल्यामुळे एन इंटू पी हा जो फक्त टर्म आहे ती तेवढी आपली तिथं राहील. सो एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स इज इक्वल टू एन इंटू पी असं आपल्याला ते मिळेल. सो मीन ऑफ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन इज इक्वल टू एन इंटू पी, म्हणजे तुम्हाला फक्त जर पॅरामीटर्स माहीत असतील त्या डिस्ट्रीब्युशनचे एन आणि पी, तर डायरेक्टली तुम्ही थेरॉटिकल मीन काय करू शकता बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनचा सांगू शकता. ओके, सो दिस इज द मीन ऑफ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन. नाव वी हॅव टू फाइंड द व्हेरियन्स ऑफ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन. टू फाइंड व्हेरियन्स फर्स्ट ऑफ ऑल वी कन्सिडर एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स इंटू एक्स मायनस वन, कारण व्हेरियन्सचा जो फॉर्म्युला आहे तो खाली मी लिहिला आहे बघा, व्ही ऑफ एक्स इज इक्वल टू एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स इंटू एक्स मायनस वन प्लस एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स मायनस स्क्वेअर ऑफ एक्सपेक्टेड व्हॅल्यू. ह्या फॉर्म्युलानुसार आपल्याला व्हेरियन्स मिळतो. मग त्यासाठी आधी आपल्याला एक्स इंटू एक्स मायनस वनचा एक्सपेक्टेशन काढावं लागेल. सो एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स इंटू एक्स मायनस वन इज इक्वल टू समेशन ओवर एक्स रनिंग फ्रॉम झिरो टू एन एक्स इंटू एक्स मायनस वन इंटू पी ऑफ एक्स. पी ऑफ एक्सची व्हॅल्यू नेक्स्ट स्टेपला आपण पुट केली एन सी एक्स पी रेस टू एक्स क्यू रेस टू एन मायनस एक्स. बाकी टर्म तशाच आपल्या असतील, समेशन झिरो टू एन समेशन एक्स इज इक्वल टू झिरो टू एन एक्स इंटू एक्स मायनस वन इंटू एन सी एक्स पी रेस टू क्यू रेस प्यू रेस टू एक्स क्यू रेस टू एन मायनस एक्स. त्यानंतर मी काय केलं, एन सी एक्स जे आहे त्याचा फॉर्म्युला मी लिहिला तिथं फॅक्टोरियलच्या फॉर्मॅटमध्ये. सो समेशन एक्स रनिंग फ्रॉम झिरो टू एन एक्स इंटू एक्स मायनस वन इंटू एन फॅक्टोरियल अपॉन एक्स फॅक्टोरियल इंटू एन मायनस एक्स फॅक्टोरियल पी रेस टू एक्स क्यू रेस टू एन मायनस एक्स. मग मी काय केलं, एन फॅक्टोरियल जो आहे तो एन फॅक्टोरियल दोन घरं पाठीमागं आपण घेऊन तो फॅक्टोरियल लिहिला, एन इंटू एन मायनस वन इंटू एन मायनस टू फॅक्टोरियल. त्यातला एन इंटू एन मायनस वन आहे तो समेशनच्या बाहेर आला बिकॉज इट इज कॉन्स्टंट. त्यानंतर जो डिनॉमिनेटरला एक्स फॅक्टोरियल जो होता तो एक्स फॅक्टोरियल दोन घर पाठीमागं घेतल्यानंतर एक्स इंटू एक्स मायनस वन इंटू एक्स मायनस टू फॅक्टोरियल असा झाला. त्यामुळे डिनॉमिनेटरचा एक्स इंटू एक्स मायनस वन आणि न्युमरेटरला जो होता एक्स इंटू एक्स मायनस वन तो कॅन्सल होईल आणि फक्त डिनॉमिनेटरला एक्स मायनस टू फॅक्टोरियल असं शिल्लक राहील. आणि जो एन मायनस एक्स फॅक्टोरियल आहे त्या एन मायनस एक्स फॅक्टोरियलमध्ये आपण ॲडजस्टमेंट केली, काय केलं, मायनस टू केलं आणि प्लस टू केलं. सो एन मायनस टू मायनस एक्स ब्रॅकेटमध्ये एक्स मायनस टू फॅक्टोरियल. सो त्यामुळं परत आपल्याला पी रेस टू एक्स जो होता तिथं पण ॲडजस्टमेंट केली, पी रेस टू एक्स मायनस टू केला आणि जो एक्स मायनस टू केलेला पी आहे पी रेस टू मायनस टू त्याला पी स्क्वेअरनं मल्टिप्लाय करावं लागेल तरच पी रेस टू एक्स असं आपल्याला ओरिजिनल आपली व्हॅल्यू मिळेल. सो पी स्क्वेअर जो आहे तो पी स्क्वेअर परत कॉन्स्टंट आहे त्यामुळे समेशनच्या बाहेर आपण तो घेतलेला आहे. आणि क्यू रेस टू जो आहे एन मायनस एक्स त्यामध्ये परत ॲडजस्टमेंट केली, ती काय केली, एन मायनस टू मायनस ब्रॅकेटमध्ये एक्स मायनस टू अशा पद्धतीने ती ॲडजस्टमेंट केलेली आहे, जेणेकरून प्लस टू आणि मायनस टू कॅन्सल होईल, एन मायनस एक्स ओरिजिनल त्या पद्धतीनंच आपल्याला त्याची व्हॅल्यू आपल्याला मिळेल. मग आता समेशनच्या बाहेर एन इंटू एन मायनस वन इंटू पी स्क्वेअर जो आहे तो समेशन हे जिथं आपल्याला एक्स इंटू एक्स मायनस वन होता मल्टिप्लायर बरोबर, तिथं एक्सची व्हॅल्यू झिरो पुट केली तरीसुद्धा समेशनमधली पहिली टर्म झिरो येत होती आणि एक्सची व्हॅल्यू वन पुट केली तरीसुद्धा समेशनमधली दुसरी टर्म जी आहे तीसुद्धा झिरो येत होती. त्यामुळे पहिल्या टर्म झिरो येत होत्या, झिरोची आणि वनची टर्म झिरोच येत होती, त्यामुळे ती समेशनमध्ये घेतली काय आणि न घेतली काय सारखंच. त्याच्यामुळे एक्स हा कुठून स्टार्ट होते, डायरेक्ट टूपासून स्टार्ट होतो, त्यामुळे एक्स इज इक्वल टू झिरो आणि एक्स इक्वल टू वनच्या टर्म व्हॅनिशच होत आहेत, त्यामुळे एक्स डायरेक्टली स्टार्ट्स फ्रॉम टू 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 एन अशा पद्धतीनं.
मग पुढच्या स्टेपला समेशन एक्स रनिंग फ्रॉम टू टू एन, जी फॅक्टोरियलची टर्म आहे त्याबद्दल आपण काय लिहू शकतो, एन मायनस टू सी एक्स मायनस टूचं ते फॅक्टोरियल आहे, आणि पी रेस टू एक्स मायनस टू क्यू रेस टू एन मायनस टू मायनस ब्रॅकेटमध्ये एक्स मायनस टू. परत इथं एक्स इज इक्वल टू टू थ्री फोर फाईव्ह सिक्स सेवन डॉट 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 एन असं जे आहे समेशनच्या ओवर लिहिलेलं. ओके, म्हणजे एक्सची व्हॅल्यू काय आहे, एक्सची व्हॅल्यू टू आहे कॉमा थ्री आहे अप टू एन अशा व्हॅल्यू आहेत. तर त्या व्हॅल्यू आपण लिहिल्या समजा एक्स इक्वल टू टू कॉमा थ्री असं सेपरेट, आणि दोन्ही साईडवरून टू मायनस केला तर एक्स मायनस टू मला काय मिळेल, एक्स मायनस थ्री इज इक्वल टू झिरो कॉमा वन कॉमा टू कॉमा डॉट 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 एन मायनस टू असं मिळेल. सो एक्स स्टार्टिंग फ्रॉम झिरो टू एन मीन्स एक्स मायनस टू विल स्टार्टिंग फ्रॉम सॉरी एक्स स्टार्टिंग फ्रॉम टू टू एन इज नथिंग बट एक्स मायनस टू विल स्टार्ट फ्रॉम झिरो टू एन मायनस टू असं ते आहे. आणि एक्स मायनस टूला जर मी समजा वाय म्हटलं तर वाय विल स्टार्ट फ्रॉम झिरो टू एन मायनस टू, त्यामुळे एक्स मायनस टूच्या ठिकाणी मी वाय पुट केलं तर समेशन वाय रनिंग फ्रॉम झिरो टू एन मायनस टू एन मायनस टू सी वाय पी रेस टू वाय क्यू रेस टू एन मायनस टू मायनस वाय असं मिळेल मला ते. आणि ती समेशन म्हणजेच काय होईल, वाय फॉलोज बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन विथ एन मायनस टू अँड पी, त्यामुळे ती जी समेशन आहे ती म्हणजे पी प्लस क्यू रेस टू एन मायनस टूची सम आहे, कारण इट इज अ बायनॉमियल एक्सपान्शन. समेशन ऑफ पी एम एफ ऑफ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन इज नथिंग बट दी बायनॉमियल एक्सपान्शन विथ दॅट पॅरामीटर एन, हिअर एन इज एन मायनस टू, सो पी प्लस क्यू रेस टू एन मायनस टू आहे ते. आणि पी प्लस क्यू एन मायनस रेस टू एन मायनस टू म्हणजे वन रेस टू एन मायनस टू, आणि वन रेस टू एन मायनस टू इज इक्वल टू वन, सो एन इंटू एन मायनस वन इंटू पी स्क्वेअर हीच फक्त टर्म आपल्याला मिळेल, कुणाची, एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स इंटू एक्स मायनस वनची. मग आपण आता व्हेरियन्सचा फॉर्म्युला वापरणार आहोत, व्हेरियन्स ऑफ एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स इंटू एक्स मायनस वन प्लस एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स मायनस स्क्वेअर ऑफ एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स, अशा पद्धतीनं आपण ती टर्म तिथं वापरली. आणि मग त्यामध्ये व्हॅल्यू पुट केल्या तर बघा काय होईल, एन इंटू एन मायनस वन इंटू पी स्क्वेअर प्लस एन पी मायनस एन स्क्वेअर पी स्क्वेअर. आता यातून मी काय केलं बघा, एन इंटू एन मायनस वन आहे ते मल्टिप्लाय केलं, सो एन स्क्वेअर इंटू पी स्क्वेअर मायनस पी स्क्वेअर असं मला मिळेल. सो एन स्क्वेअर इंटू पी स्क्वेअर हे प्लस आहे आणि एक मायनस आहे तो ते कॅन्सल होईल, आणि जे पी स्क्वेअर होतं एन इंटू पी स्क्वेअर होतं फक्त, त्या एन इंटू पी स्क्वेअरमधून मी एन पी कॉमन काढलं तर एन पी कॉमन काढल्यावर मला काय मिळेल बघा, मायनस एन इंटू पी स्क्वेअर जे होतं प्लस पी हे राहील, आणि एन पी त्यातून कॉमन काढलं तर वन मायनस पी असं शिल्लक राहील, आणि वन मायनस पी म्हणजेच क्यू, सो एन पी क्यू इज द व्हेरियन्स ऑफ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन. त्यामुळे तुम्हाला एन माहीत असेल पी माहीत असेल तर डायरेक्टली तुम्ही व्हेरियन्ससुद्धा काढू शकता, कारण क्यू इज नथिंग बट वन मायनस पी, त्यामुळं व्हेरियन्स इज इक्वल टू एन पी क्यू तुम्हाला डायरेक्टली मिळू शकतो फ्रॉम द पॅरामीटर ऑफ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन. बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनच्या पॅरामीटरवरून तुम्ही डायरेक्टली काय करू शकता, व्हेरियन्स अशा पद्धतीनं सांगू शकता. सो दिस इज द व्हेरियन्स ऑफ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन. नेक्स्ट पार्ट दॅट वी हॅव टू सी इज दॅट probability generating function of binomial distribution. Binomial distribution चं probability generating function कसं काढायचं, what is the probability generating function of binomial distribution, it is known as a PGF, probability generating function. So from the definition of probability generating function, the PGF of binomial distribution is given by, PGF is denoted by, always denoted by PX of S, P suffix X of S, and that is equal to expected value of s raised to x. s raised to x ची जर आपण एक्सपेक्टेड व्हॅल्यू घेतली तर दॅट इज नथिंग बट दी पी जी एफ. सो समेशन ओवर एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ s raised to x इज द एक्सपेक्टेशन ऑफ फंक्शन ऑफ अवर रँडम व्हेरिएबल, अँड फ्रॉम द डेफिनेशन ऑफ एक्सपेक्टेशन ऑफ फंक्शन ऑफ रँडम व्हेरिएबल दॅट इज नथिंग बट दी समेशन ऑफ दॅट फंक्शन मल्टिप्लाइड विथ इट्स पी एम एफ. सो समेशन x रनिंग फ्रॉम 0 टू n s raised to x n c x p raised to x q raised to n minus x. So here s raised to x and p raised to x, so base are same, so
we can write base as a common power as a common to this base. Doni base chi common power apan lihu shakto. So summation x starting from 0 to n ncx ps raised to x into q raised to n minus x. आता हे जर तुम्ही बघितलं तर हे बायनॉमियल एक्सपान्शनसारखं दिसतंय कुणाच्या, तर क्यू प्लस पी एस रेस टू एन चा एक्सपान्शनसारखं दिसतंय. सो आपण त्याच्याबद्दल काय म्हणणार आहोत, क्यू प्लस पी एस रेस टू एन. सो क्यू प्लस पी एस रेस टू एन इज द पी जी अ प्रोबॅबिलिटी जनरेटिंग फंक्शन ऑफ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन. अशा पद्धतीने ते प्रॉबॅबिलिटी जनरेटिंग फंक्शन आहे बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनचं. फॉर एक्झाम्पल इथं दिलं आहे, एक्स फॉलोज अ बायनॉमियल distribution with n is equal to 4 and p is equal to 0.25, then its PGF is given by px of s is equal to 0.75 plus 0.25 into s, because p is there, 0.25 into s raised to 4 because n is in the power, so 4 is in the power. So this is the PGF of binomial distribution. So now we have to see the additive property of binomial distribution. How to prove the additive property of binomial distribution? So additive property is nothing but the sum of independent binomial random variates is also binomial random variate. More precisely, if x1, x2, so on, xk are k independent binomial random variable having parameter ni, p. Then summation xi, I running from 1 to k, also follows a binomial distribution with parameter summation ni, I running from 1 to k, comma p. Asha paddhatine tyacha distribution follow hota. This is the additive property of binomial distribution. He tumhi don variables sathi pan karun baghu shakta, manje x1 and x2 he binomial distribution follow karta hai. X1 follows binomial distribution with n1, comma p, and x2 follows binomial distribution with n2, comma p. Then x plus y किंवा x2, x1 plus x2 follows a binomial distribution with n1 plus n2, comma p असं असतं ते. दिस इज स्टेटमेंट, पण हे आपण इन जनरल स्टेटमेंट आपण घेतलेलं आहे. सो हे आपण कसं प्रूव करू शकतो, पी जी एफचा वापर करून प्रूफ करू शकतो. म्हणजे आपल्याला माहिती आहे की एक्स आय, इन जनरल एक्स आय, आय रनिंग फ्रॉम 1 टू के, ओके, त्यातला एक एक्स आय कोणी असेल, एक्स आय फॉलोज अ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन विथ पॅरामीटर बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन एन आय कॉमा पी, अँड इट्स पी जी एफ इज गिवन बाय पी एक्स आय ऑफ एस इज इक्वल टू क्यू प्लस पी एस रेस टू एन आय. सो प्रत्येकाचा एन वेगळा आहे, त्यामुळे एन आय, एक्स वनचा एन वन असतो, एक्स टूचा एन टू आहे, त्यामुळे क्यू प्लस पी एस रेस टू एन आय असं लिहिलं आहे. फॉर आय इज इक्वल टू वन टू के, द पी जी एफ ऑफ वाय इज इक्वल टू समेशन एक्स आय इज गिवन बाय आय रनिंग फ्रॉम वन टू के. समेशन एक्स आय म्हणजे सगळ्या बायनॉमियल ज्या व्हेरिएबल आहेत त्यांची बेरीज घेतली, त्यासाठी समेशन एक्स आय. तर त्यांचं जे पी जी एफ आहे ते काय असेल, त्यांचं पी जी एफ जर बायनॉमियलसारखं आलं तर आपण म्हणणार समेशन एक्स आयचं डिस्ट्रीब्युशनसुद्धा बायनॉमियलच आहे. सो दिस इज द असं पद्धतीने ते प्रूव्ह करतात आपण बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनची ॲडिटिव्ह प्रॉपर्टी. मग आपल्याला काय करायचं आहे, वायचं डिस्ट्रीब्युशन काढायचं आहे, म्हणजेच वायचं पी जी एफ आपण काढूया. सो पी वाय ऑफ एस, पी एक्स ऑफ एस कधी लिहितो आपण, एक्स हे रॅन्डम व्हेरिएबल असेल त्यावेळेला. आता इथं वाय व्हेरिएबल आपण म्हणलं आहे समेशन एक्स आयला, त्यामुळे पी वाय ऑफ एक्स इज इक्वल टू एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एस रेस टू वाय, अँड दॅट इज नथिंग बट एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एस रेस टू समेशन ऑफ एक्स आय. आता पॉवरची सम इज नथिंग बट पॉवरची सम इज नथिंग बट प्रॉडक्ट आपण त्याचा घेऊ शकतो, सेपरेट समचा प्रॉडक्ट, बरोबर. सो पॉवरची सम म्हणजे कसं होणार, एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स वन, एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एस रेस टू एक्स वन प्लस एक्स टू प्लस एक्स डॉट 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 एक्स प्लस एक्स के असं होणार, आणि तो स्प्लिट अप होणार एस रेस टू एक्स वन इंटू एस रेस टू एक्स टू इंटू एस रेस टू एक्स थ्री डॉट डॉट एस रेस टू एक्स के होणार. आणि सिन्स एक्स वन एक्स टू सो ऑन एक्स एन आर इंडिपेंडंट बिकॉज देअर एक्सपेक्टेशन्स आर ऑल्सो इंडिपेंडंट, सो एक्सपेक्टेशन ऑफ एस रेस टू सम ऑफ रॅन्डम व्हेरिएबल्स, इंडिपेंडंट रॅन्डम व्हेरिएबल्स, देन इट विल बिकम अ प्रॉडक्ट.
प्रॉडक्ट ऑफ देअर सेपरेट एक्सपेक्टेशन्स, म्हणजे एक्स अँड वाय जर तुमचे इंडिपेंडंट असतील तर एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स इंटू वाय इज इक्वल टू एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स इंटू एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ वाय असं असतं जर इंडिपेंडंट असतील एक्स अँड वाय. त्यामुळे त्याचे फंक्शनसुद्धा इंडिपेंडंट असतात, एक्स अँड वाय इंडिपेंडंट असतील, त्यामुळे त्यांच्यासुद्धा जॉईंट एक्सपेक्टेशन इज इक्वल टू प्रॉडक्ट ऑफ देअर सेपरेट एक्सपेक्टेशन. तसंच इथं प्रॉडक्ट आय रनिंग फ्रॉम वन टू के एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एस रेस टू एक्स आय असं झालेलं आहे. आणि एस रेस टू एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एस रेस टू एक्स आय म्हणजेच काय आहे, तर इट इज नथिंग बट दी पी एक्स आय ऑफ एस, म्हणजे पी जी एफ ऑफ एक्स आहे, ती एक्स आयचं पी जी एफ आहे. सो प्रॉडक्ट ऑफ पी जी एफ ऑफ एक्स आयज असं. आणि प्रॉडक्ट ऑफ पी जी एफ ऑफ एक्स आयज म्हणजे काय, प्रॉडक्ट ऑफ क्यू प्लस पी एस रेस टू एन आय. आणि क्यू प्लस पी एस रेस टू एन आय म्हणजे क्यू प्लस पी एस रेस टू समेशन एन आय. म्हणजे प्रॉडक्ट ऑफ दिस इज नथिंग बट सम ऑफ दॅट पॉवर, पॉवरची सम होणार आहे, बेस तुमचा कॉन्स्टंट आहे. सो हा प्रॉडक्ट म्हणजे कसा असणार, क्यू आयची व्हॅल्यू वन टू के पुट करून ते करायचं, म्हणजे क्यू प्लस पी एस रेस टू एन वन इंटू क्यू प्लस पी एस रेस टू एन टू प्लस क्यू प्लस पी एस इंटू क्यू प्लस पी एस रेस टू एन थ्री इंटू डॉट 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 इंटू क्यू प्लस पी एस रेस टू एन के असं होणार आहे ते. त्यामुळे पाया समान असल्यामुळे घातांकाची काय होईल, बेरीज असणार. सो क्यू प्लस पी एस रेस टू समेशन एन आय, आय रनिंग फ्रॉम वन टू के. सो दिस इज द पी जी एफ ऑफ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन विथ पॅरामीटर समेशन एन आय कॉमा पी. हे जे पी जी एफ दिसतं आहे क्यू प्लस पी एस रेस टू समेशन एन आय, तर ते कुणासारखं दिसतं आहे, तर बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनच्याच पी जी एफ सारखं दिसतं आहे, पण फक्त पॅरामीटर तुमचा जो आहे तो एन आय समेशन एन आय आहे आणि पी असा पॅरामीटर आहे. त्यामुळं दस बाय युनिकनेस थिअरम ऑफ पी जी एफ वाय इज इक्वल टू समेशन एक्स आय आय रनिंग फ्रॉम वन टू के फॉलोज बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन विथ पॅरामीटर समेशन एन आय आय रनिंग फ्रॉम वन टू के कॉमा पी. अशा पद्धतीनं तुम्ही त्याची ॲडिटिव्ह प्रॉपर्टी काय करू शकता, प्रूव्ह करू शकता. सो दिस इज द ॲडिटिव्ह प्रॉपर्टी ऑफ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन. याची एक्झाम्पल त्याची डायरेक्ट आपण ॲडिटिव्ह प्रॉपर्टीची लिहू शकतो. इफ एक्स फॉलोज बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन विथ 4.5 अँड वाय फॉलोज बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन विथ 3.5, देन एक्स प्लस वाय, एक्स अँड वाय आर इंडिपेंडंट असतील, आणि एक देन एक्स प्लस वाय विल फॉलो द बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन विथ 7.5, कारण तुमच्या एन वन आणि एन टूची बेरीज होणार. सो 4 + 3 इज इक्वल टू 7.5, कारण पी तुमचा कॉन्स्टंटच राहतो. त्याच पद्धतीने इफ एक्स फॉलोज बायनॉमियल विथ 10.4 अँड वाय फॉलोज बायनॉमियल विथ 5.4, एक्स अँड वाय आर इंडिपेंडंट, देन एक्स प्लस वाय फॉलोज अ बायनॉमियल विथ 15.4 असं आहे ते. अशा पद्धतीनं आपल्याला बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनची ॲडिटिव्ह प्रॉपर्टी प्रूव्ह करता येते. नाव नेक्स्ट जे आपल्याला डिस्ट्रीब्युशन शिकायचं आहे ते हायपर जॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशन आपल्याला शिकायचं आहे. आता हे हायपर जॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशन शिकत असताना हे हायपर जॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशन कोणत्या सिच्युएशनमध्ये अराईज होतं, तर आपल्याकडे समजा एन इतके प्रॉडक्ट आहेत, टोटल एखादा प्रॉडक्ट आहे, एन इतकं त्याचं पॉप्युलेशन आहे, त्या एन इतक्या पॉप्युलेशनमध्ये कॅपिटल एम इतके नंबर ऑफ डिफेक्टिव्ज आहेत समजूया आपण. हे समजा एन म्हणजे तुमचं टोटल पॉप्युलेशन ऑफ पेन, तुम्ही पेन आहे एखाद्या फॅक्टरीमधले आणि त्याचं दिवसाचं टोटल पॉप्युलेशन कॅपिटल एन ज्याला आपण म्हटलं आहे ते, दॅट इज टोटल पॉप्युलेशन. आणि त्या टोटल पॉप्युलेशनपैकी कॅपिटल एन इतके त्यामध्ये डिफेक्टिव्ज आहेत त्या टोटल पॉप्युलेशनमध्ये, त्यामुळं नॉन डिफेक्टिव्ज तुमचे किती असतील, तर कॅपिटल एन मायनस एम इतके तुमचे नॉन डिफेक्टिव्ज त्यामध्ये असणार आहेत. मग मी काय केलं, त्या कॅपिटल एनमधून स्मॉल एन इतकं सॅम्पल घेतलं, स्मॉल एन इतकं सॅम्पल घेतलं आणि त्या सॅम्पलमधले मी नंबर ऑफ डिफेक्टिव्ज मोजले, त्याला एक्स रँडम मी व्हेरिएबल म्हणतो आहे. एक्स इज नथिंग बट द नंबर ऑफ डिफेक्टिव्ज इन द सॅम्पल. तर त्याचं जे डिस्ट्रीब्युशन असतं एक्स रँडम व्हेरिएबलचं, दॅट इज द हायपर जॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशन.
त्यामुळे एक्स हे जर नंबर ऑफ डिफेक्टिव्ज इन द सॅम्पल असतील तर एन मायनस एक्स विल बी द नंबर ऑफ नॉन डिफेक्टिव्ज इन द सॅम्पल. ओके, त्यामुळं ज्या वेळा मी एक्स हे नंबर ऑफ डिफेक्टिव्जची प्रॉबॅबिलिटी काढतो तर एक्स हे नंबर ऑफ डिफेक्टिव्ज जे असतात तर डिफेक्टिव्ज हे तुमच्या पॉप्युलेशनमधले जे डिफेक्टिव्ह आहेत त्यातनंच येणार आहेत. बरोबर, त्यामुळं तुमची प्रोबॅबिलिटी ऑफ फेवरेबल केसेस डिवायडेड बाय ऑल पॉसिबल केसेस. तर तुमच्या पॉसिबल केसेस कशा असणार, तुमचं जे सॅम्पल आहे ते सॅम्पल तुमच्या पॉप्युलेशनमधनंच निवडलं जाणार. आता ते नेमकं कुठलं येईल, यन इतक्या व्हॅल्यू कुठल्या येतील हे तुम्हाला माहीत नाहीत. पहिल्या यन येतील, हे समजा 100 पॉप्युलेशन आहे आणि मी 10 सॅम्पल घेतो आहे, तर पहिल्या 10 व्हॅल्यू येतील, मधल्या 10 व्हॅल्यू येतील, शेवटच्या 10 व्हॅल्यू येतील, कुठले येतील माहीत नाही. पण त्या इन जनरल कुठल्या येतील तर कॅपिटल यन सी स्मॉल यन इतक्या येतील. म्हणजे 100 10 कॉम्बिनेशन, मग ते कुठलीही कॉम्बिनेशन येतील तेवढा नंबर. सो नंबर ऑफ फेवरेबल ऑल पॉसिबल केसेस आर यन, कॅपिटल यन सी स्मॉल यन. त्यामुळे डिनॉमिनेटरला तुमच्या त्या PMMच्या कॅपिटल यन सी स्मॉल यन असं आलेलं आहे. त्यापैकी आपल्या फेवरेबल केसेस ज्या आहेत त्या एक्स आहेत. एक्स म्हणजे नंबर ऑफ डिफेक्टिव्ज इन द सॅम्पल. तर सॅम्पलमधल्या नंबर ऑफ डिफेक्टिव्ज ज्या येणार आहेत, तुमचं सॅम्पल पॉप्युलेशन दोनमध्येच विभागलं असेल, एक तर डिफेक्टिव्ह आणि दुसरं नॉन डिफेक्टिव्हमध्ये. तसं सॅम्पलसुद्धा तुमचं दोनमध्येच विभागलं गेलं आहे, एक तर डिफेक्टिव्ह किंवा नॉन डिफेक्टिव्हमध्ये. बरोबर, आता तुमच्या सॅम्पलमधले जे डिफेक्टिव्ज आहेत एक्स, हे कुठनं सिलेक्ट होणार, पॉप्युलेशनमधल्या डिफेक्टिव्हमधनं सिलेक्ट होणार. त्यामुळं ते समजा पॉप्युलेशनमध्ये तुमच्या 10 डिफेक्टिव्ह असतील आणि तुमच्या सॅम्पलमध्ये 2 डिफेक्टिव्ह असतील, तर त्या पॉप्युलेशनमधले कुठले 2 आलेत ते तुम्हाला माहिती आहेत का? तर ते कुठले पण 2 येऊ शकतात. तर ते किती कुठले कुठले 2 येणार, त्याचा नंबर किती, ऑल फेवरेबल केसेस आपल्याला काढायचे असतील तर ते पहिले 2 येतील, शेवटचे 2 येतील, पहिला एक शेवटचा एक येईल, असे किती कॉम्बिनेशन्स येतील, तर 10C2 असे येतील थोडक्यात, म्हणजे कॅपिटल यम सी एक्स असे कॉम्बिनेशन येतील तुमचे. सो कॅपिटल यम सी एक्स इंटू हे झाले डिफेक्टिवचे, तसे नॉन डिफेक्टिवचे कॉम्बिनेशन येणार, कारण नॉन डिफेक्टिव आर्टिकल जे आहेत तुमच्या सॅम्पलमध्ये येणार आहे ते पॉप्युलेशनमधल्या नॉन डिफेक्टिव्हमधनं येणार आहेत. त्यामुळे पॉप्युलेशनमध्ये नॉन डिफेक्टिव्ह किती आहेत, कॅपिटल यन मायनस यम इतके आहेत. त्यामुळे कॅपिटल यन मायनस यममधून तुमची स्मॉल यन मायनस एक्स इतके नंबर ऑफ डिफेक्टिव्ज नॉन डिफेक्टिव्ज येणार आहेत. त्यामुळं त्यांचं कॉम्बिनेशन कसं असेल, कॅपिटल यन मायनस कॅपिटल यम सी स्मॉल यन मायनस एक्स अशा पद्धतीनं ते न्युमरेटरला फेवरेबल टोटल नंबर ऑफ फेवरेबल केसेस अपॉन टोटल नंबर ऑफ पॉसिबल केसेस ऑर ऑल पॉसिबल केसेस असं मग आपल्याला ती प्रॉबॅबिलिटी मिळेल, प्रॉबॅबिलिटी ऑफ गेटिंग नंबर ऑफ डिफेक्टिव्ज इन द सॅम्पल, दॅट इज प्रॉबॅबिलिटी दॅट एक्स विल टेक व्हॅल्यू स्मॉल एक्स. आता एक्सची रेंज काय काय असणार आहे आपली, एक्सची रेंज ही आपली कशी असणार आहे, 0-1 एक्सची रेंज 0 सुरू होणार. 0 म्हणजे एक ही नंबर ऑफ डिफेक्टिव्ह आला नाही असं पण होऊ शकतं. सो 0-1-2 अप टू मॅक्सिमम ऑफ 0, minimum of n, n अशी ती रेंज आहे. आता ते मॅक्सिमम ऑफ 0, minimum of n, m हे कसं ठरवणार आपण, तर आता बघा, समजा तुमच्या पॉप्युलेशनमध्येच सॅम्पलपेक्षा कमी डिफेक्टिव्ज असतील, तर म्हणजे समजा पॉप्युलेशनमध्येच 5 डिफेक्टिव्ह आहेत टोटल पॉप्युलेशनमध्ये आणि तुम्ही सॅम्पल काढताय 10. बरोबर, तर तुमच्या सॅम्पलमध्ये मॅक्सिमम किती येणार आहेत डिफेक्टिव्ज, तर 5 डिफेक्टिव्ह येणार आहेत ना. सॅम्पल जरी 10 असलं तरी 10 मॅक्सिमम डिफेक्टिव्ज तुमच्या जे येणार आहेत पॉप्युलेशनमधले ते 5 येणार आहेत, कारण तुमच्या पॉप्युलेशनमध्येच 5 डिफेक्टिव्ज आहेत. त्यामुळे तुमच्या सॅम्पलमध्ये मॅक्सिमम 5 डिफेक्टिव्ह येतील, म्हणजे तुमचं सॅम्पल स्मॉल यन हे 10 आहे आणि यम कॅपिटल यम जो आहे तो 5 आहे. त्यामुळे ह्या दोघांपैकी जो मिनिमम आहे तो त्या सिच्युएशनमध्ये येईल, ज्यावेळेला तुमचा कॅपिटल यम हा सॅम्पलपेक्षा लहान असेल त्यावेळा त्या दोघांपैकी जो मिनिमम असतो तो तिथं ऑकर होतो, मॅक्सिमम तुमचे एक्स. आणि ज्या वेळा तुमचा यम मोठा असेल तुमच्या सॅम्पल साईजपेक्षा,
तर म्हणजे तुमच्या टोटल पॉप्युलेशनमध्ये 20 डिफेक्टिव आहेत आणि सॅम्पल आपण काढतो आहे 10, त्यामुळे जास्तीत जास्त आपल्या सॅम्पलमध्ये 10 डिफेक्टिव येणार आहेत. त्यामुळे परत त्या दोघांपैकी कोण लहान आहे, सॅम्पल साईज लहान आहे, त्यामुळे सॅम्पल साईज दोघांपैकी मिनिमम जो आहे त्याच्या एवढे तुमच्याकडं सॅम्पलमध्ये त्या डिफेक्टिव येत आहेत. म्हणजे एक्सची रेंज मिनिमम ऑफ म्हणजे मॅक्सिमम इन ब्रॅकेट 0, मिनिमम ऑफ n, m अशा पद्धतीनं ती आपल्याला मिळणार आहे. ओके, ते मॅक्सिमम ऑफ n, m नाही तर मॅक्सिमम ऑफ ब्रॅकेटमध्ये 0, मिनिमम ऑफ n, m म्हणजे 0 आणि n, m मधलं जे मिनिमम असेल ह्यामधला जो मॅक्सिमम असेल तो म्हणजे तुमची रेंज असेल त्या एक्सची, नंबर ऑफ डिफेक्टिवची, नंबर ऑफ डिफेक्टिव्स किती असतील त्याची. अँड इज इक्वल टू 0, एक्सनं याच्या व्यतिरिक्त जर व्हॅल्यू घेतली तर ते किती येणार आहे, प्रॉयल्टी त्याची 0 येणार आहे. सो ए डिस्क्रीट रँडम व्हेरिएबल एक्स इज अ सेड टू हॅव हायपर जॉमॅट्रिक डिस्ट्रीब्युशन विथ पॅरामीटर्स यन, कॅपिटल यन, कॉमा कॅपिटल यम अँड यन इफ इट्स PMF इज गिवन बाय प्रोबॅबिलिटी ऑफ कॅपिटल एक्स इज इक्वल टू स्मॉल एक्स MCX इंटू यन मायनस यम सी स्मॉल यन मायनस एक्स अपॉन कॅपिटल यन मायनस स्मॉल कॅपिटल यन सी स्मॉल यन वेअर एक्स टेक्स व्हॅल्यूज 1, 2, 3 डॉट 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 मॅक्सिमम ऑफ 0, मिनिमम ऑफ n, m. सो इट इज डिनोटेड बाय एक्स फॉलोज हायपर जिओमेट्रिक यन कॅपिटल यन कॉमा कॅपिटल यम कॉमा स्मॉल यन अशा पद्धतीने हायपर जिओमेट्रिक दाखवलं जातं डिस्ट्रीब्युशन. आता ह्या हायपर जिओमेट्रिक डिस्ट्रीब्युशनचा मीन आपण कसा काढणार आहोत, तर लेट अस अज्यूम दॅट यन तुमचा स्मॉल यन जो आहे म्हणजे सॅम्पल साईज, सॅम्पल साईजपेक्षा तुमचे पॉप्युलेशनमधले जे नंबर ऑफ नॉन डिफेक्टिव्ज आहेत किंवा नॉन डिफेक्टिव्ह आयटम्स आहेत ते जास्त आहेत आणि ते डिफेक्टिवपेक्षा कमी आहे थोडक्यात. डिफेक्टिव्ह आयटम तुमच्या नॉन डिफेक्टिवपेक्षा जास्त आहेत आणि त्याच्यापेक्षा कमी आपली सॅम्पल साईज आहे. अशा सिच्युएशनमध्ये आपण गृहित धरूया एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स कशी काढणार आहोत आपण. तर बघा, एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स इज नथिंग बट द मीन अँड मीन इज इक्वल टू समेशन एक्स इंटू पी ऑफ एक्स वेअर एक्स रनिंग फ्रॉम 0 to n. ओके, सो एक्स इंटू जो PMF आहे आपण ती PMF व्हॅल्यू लिहिली, समेशन एक्स रनिंग फ्रॉम 0 to n एक्स इंटू यम सी एक्स यन मायनस यम सी यन मायनस एक्स अपॉन यन सी यन. आता हे मी काय केलं, यन सी यन कॉन्स्टंट आहे त्यामुळे ते बाहेर काढलं समेशनच्या, समेशन एक्स 0 to n एक्स इंटू यम सी एक्स यन मायनस यम सी यन मायनस एक्स. परत मी काय केलं, ते कॉम्बिनेशन जे आहेत ते फॅक्टरल फॉर्मॅटमध्ये लिहिले, समेशन एक्स रनिंग फ्रॉम 0 to. आता इथं एक्स मल्टिप्लायर आहे त्यामुळे एक्स समेशनमध्ये एक्स इज इक्वल टू 1 to n असाच तो येईल. एक्स इंटू यम फॅक्टोरियल अपॉन एक्स फॅक्टोरियल इंटू यम मायनस एक्स फॅक्टोरियल इंटू यन मायनस कॅपिटल यम फॅक्टोरियल अपॉन यन मायनस एक्स फॅक्टोरियल इंटू यन मायनस यम मायनस एक्स प्लस सॉरी यन प्लस एक्स फॅक्टोरियल असं ते केलेलं आहे. यामध्ये परत मी काय केलं, यम जो आहे यम फॅक्टोरियल तो यम फॅक्टोरियल काय केला, यम इंटू यम मायनस वन फॅक्टोरियल केला आणि खालचा डिनॉमिनेटरला एक्स जो होता तो एक्स इंटू एक्स मायनस वन फॅक्टोरियल केला आणि खालचा जो डिनॉमिनेटरचा यम मायनस एक्स फॅक्टोरियल होता त्यामध्ये ॲडजस्टमेंट केली, यम मायनस वन मायनस एक्स मायनस वन असा तो केला आणि इकडंसुद्धा तीच ॲडजस्टमेंट केली, यन मायनस वन मायनस यम मायनस वन फॅक्टोरियल आणि डिनॉमिनेटरलासुद्धा यन मायनस वन मायनस एक्स मायनस वन फॅक्टोरियल. अशा पद्धतीनं ते एक घर पाठीमागं मायनस वन सगळीकडं ॲडजस्ट केला. त्यामुळं आपल्याला जी समेशन मिळेल, समेशन ओवर एक्स रनिंग फ्रॉम 0 to 1 to n यम मायनस वन सी एक्स मायनस वन अँड यन मायनस वन मायनस यम मायनस वन
अपॉन यन माइनस वन माइनस एक्स माइनस वन तेज कॉम्बिनेशन हे कॉम्बिनेशन समेशन जे है दैट इज इक्वल टू वन बिकॉज इट इज अ हाइपरजोमेट्रिक डिस्ट्रीब्यूशन विथ पैरामीटर कैपिटल एन माइनस वन कैपिटल एम माइनस वन एंड स्मॉल एन माइनस वन सो त्याची वैल्यू मला वन मिळेल आणि त्याची वैल्यू जी है ती मला एन माइनस वन सी एन माइनस वन अशा पद्धतीने ती मिळेल त्याची वैल्यू जर मिळवायचे असेल तर न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला एन माइनस वन सी एन माइनस वन ने डिनोट डिवाइड करावं लागेल तर ते जर मी डिवाइड केलं तर मला न्यूमरेटरची जी एन माइनस वन आहे डी सी एन माइनस वन हे मला मिळेल आणि पुढची समेशन जी आहे पूर्ण ती हायपरजोमेट्रिक डिस्ट्रीब्यूशन आहे त्याच्यामुळे ते वन होईल त्यामुळे हे एम इंटू कॅपिटल एन माइनस वन सी एन माइनस वन अपॉन कॅपिटल एन एन सी एन स्मॉल एन हे आपल्याला मिळेल त्यामुळं मग मी काय केलं कॅपिटल एन मायनस वन सी स्मॉल एन मायनस वन चे कॉम्बिनेशन जे आहे ते फॅक्टोरियल फॉर्ममध्ये लिहिलं आणि डिनॉमिनेटरचं एन सी एन जो आहे तो सुद्धा फॅक्टोरियल फॉर्ममध्ये लिहिला आणि त्यातले ज्या कॉमन टर्म आहेत त्या मायनस होतील आणि मग आपल्याला काय मिळेल बघा एन मायनस वन फॅक्टोरियल अपॉन स्मॉल एन मायनस वन फॅक्टोरियल इंटू कॅपिटल एन मायनस वन मायनस कॅपिटल एन मायनस स्मॉल एन फॅक्टोरियल राहील आणि इकडं जो आहे एन फॅक्टोरियल इंटू एन मायनस स्मॉल एन फॅक्टोरियल अपॉन कॅपिटल एन फॅक्टोरियल त्यामुळं त्यातले न्यूमरेटर डिनॉमिनेटरमध्ये एन फॅक्टोरियल जो आहे तो एन इंटू एन मायनस वन फॅक्टोरियल होईल आणि कॅपिटल एन फॅक्टोरियल जो आहे तो एन इंटू एन मायनस वन फॅक्टोरियल होईल त्यामुळे सगळे फॅक्टोरियल कॅन्सल होतील आणि न्यूमरेटरला एन अपॉन डिनॉमिनेटरला कॅपिटल एन राहील त्यामुळं तुमची जी एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स आहे ती एन इंटू एम अपॉन कॅपिटल एन असा तुमचा मीन मिळेल हायपरजॉमेट्रिकचा त्यामुळे हायपरजॉमेट्रिकचा मीन इज इक्वल टू एन इंटू कॅपिटल एम अपॉन स्मॉल एन अशा पद्धतीनं तो हायपरजॉमेट्रिकचा मीन मिळेल सिमिलरली आपण जर हायपरजॉमेट्रिकचा व्हेरियन्स काढायला गेलो तर व्हेरियन्सचा फॉर्म्युला आपण मगाशी बघितल्याप्रमाणे एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स इंटू एक्स मायनस वन प्लस एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स मायनस स्क्वेअर ऑफ एक्सपेक्टेड व्हॅल्यू असा आहे तर एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स इंटू एक्स मायनस वन आपण काढली तर आपल्याला ती मागाच्या पद्धतीनं एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स कशी मिळाली एन इंटू एम अपॉन एन मिळाली तसंच एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स इंटू एक्स मायनस वन ओरिजिनल रँडम व्हेरिएबल मल्टीप्लाईड विथ एकानं पाठीमागं आपण जातो आहे प्रिव्हियस त्यामुळं तुमचे पॅरामीटरही त्या पद्धतीनंच एकानं पाठीमागं जाणार आहेत प्रिव्हियस जाणार आहेत त्यामुळे स्मॉल एन इंटू स्मॉल एन मायनस वन इंटू कॅपिटल एम मायनस वन अपॉन एन इंटू कॅपिटल एन इंटू कॅपिटल एन मायनस वन अशा पद्धतीने तुम्हाला ती व्हॅल्यू मिळेल तुम्ही सॉल्व केलं तर सिमिलरली वी कॅन ऑब्टेन लाईक दिस असंच तुम्ही सॉल्व करा त्या पद्धतीनं वरती जसं एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स सॉल्व केली आहे त्या पद्धतीने एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स इंटू एक्स मायनस वन सॉल्व करा तुम्हाला ही व्हॅल्यू मिळेल आणि ती जर व्हॅल्यू व्हेरियन्स ऑफ एक्सच्या फॉर्म्युलामध्ये पुट केली आपण तर आपल्याला बघा एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स इंटू एक्स मायनस वन ही पुट केली एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स एन इंटू एम अपॉन एन पुट केली आणि त्याचा स्क्वेअर मायनस एन इंटू एम अपॉन एन ब्रॅकेट स्क्वेअर असा पुट केला आणि ते सगळं आपण सॉल्व केलं तर मला व्हेरियन्स काय मिळतो आहे हायपरजॉमेट्रिकचा तर स्मॉल एन इंटू एम अपॉन एन इंटू एन मायनस कॅपिटल एम अपॉन कॅपिटल एन इंटू कॅपिटल एन मायनस स्मॉल एन अपॉन कॅपिटल एन मायनस वन अशा पद्धतीनं मला काय मिळतो आहे व्हेरियन्स ऑफ हायपरजॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशन त्यामुळं व्हेरियन्स ऑफ हायपरजॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशन इज अ लेस दॅन मीन ऑफ हायपरजॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशन एवढं लक्षात ठेवायचं सो इन दिस वे वी कॅन फाइंड द मीन अँड व्हेरियन्स ऑफ हायपरजॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशन सो टुडे वी हॅव सीन द PGF ऑफ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन देन ॲडिटिव्ह प्रॉपर्टी ऑफ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन ऑल्सो वी हॅव सीन मीन अँड व्हेरियन्स ऑफ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन ऑल्सो वी हॅव सीन द कन्सेप्ट ऑफ हायपरजॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशन इट्स PMF इट्स डेफिनेशन देन इट्स डेरिवेशन ऑफ मीन अँड व्हेरियन्स सो फॉर टुडेज लेक्चर वी आर गोइंग टू स्टॉप हियर टिल टुडे वी हॅव सीन
the three standard distributions, that is discrete uniform distribution, then binomial distribution, and then hypergeometric distribution. So in this way we have seen these three standard distributions, standard discrete, standard distribution. So for today's lecture we are going to stop here. Thank you.